नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, मालवणी विरण बाजार चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, दिवाळीचे आपल्या 5 दिवस कधी गेले कायच समजलं नाही आणि दिवाळीपासूनच आपल्या हरिनाम सप्ताहांक म्हणजे आजूबाजूच्या पंचक्रोशीतील जी ग्रामदैवत त्या ग्रामदैवतांमध्ये हरिनाम सप्ताह आपल्या मालवणी भाषेत ते का सप्तो म्हणतात. तर त्या सप्त्यांका सुरुवात झालेली आहे आणि आत्ताच आजच आपल्याकडे चुनवऱ्यातलं आपल्या तिठाई मंदिर आहे, त्या तिठाई मंदिर मधलो सप्तो उभं राहता. म्हणजे उभं कसं राहता मी तुमका दाखवतोय. म्हणजे त्याची सुरुवात होता थोडक्यात. तर ऍक्च्युली तो रामेश्वर जैन रामेश्वर मंदिर आहे ना, त्या जैन रामेश्वर मंदिरातलो सप्तो आपण तिकडे कार्तिक स्वामींची पादुका असल्यामुळे तिकडे महिलांका प्रवेश नाही, तर महिलांका त्या ठिकाणी जाऊ घ्यायचा नाही म्हणून रामेश्वर मंदिरमध्ये सप्तो चालू केला जाता. आणि तसेच ते वाजत गाजत तिठाई मंदिरमध्ये म्हणजे पूर्ण ती घाटी चढण तिठाई मंदिरमध्ये वरती येतात आणि तिकडे तो 7 दिवस कंटिन्यू करतात. तर आपण आता सुरुवात कशी करतात त्याची, सप्तो उभं कसं करतात आपण सगळ्यात बघूया. आणि आजूबाजूच्या मंदिरांमध्ये पण जसे सप्ते चालू होतले ते पण मी तुमका दाखवण्याचा प्रयत्न करते. तर ह्यो आजचो आपलं तिठाई मंदिर मधलं सप्तो उभं कसं होता मी तुमका दाखवण्याचा प्रयत्न करते. जर तुमका आवडलं तर नक्की लाईक करा. जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट देवळाकडे जाऊया आणि देवळाकडनं आपल्या व्हिडिओ सुरुवात करूया. जर आपल्या चॅनलवर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचं बटन दाबा आणि आपले जे अगोदरचे फॅमिली मेंबर आहेत त्यांनी लाईक करा आणि शेअर करा. समर्थ जैन रामेश्वर आकादी ब्राह्मण पाहुणे रवळनाथ मायेचो पुरो बाराचो पुरो भराडे गांगो पुरुचो पुरो समर्थ राजसत्ता पुरुसत्ता बेळपार माझा समर्था तो माझा समर्थ साधाबाद जी काळ आम्ही निरी कशाबद्दलची साधाबाद प्रमाणे जो हरिनाम सप्तो 7 दिवसाचो तो आजपासून चालू करतो. तुझ्याकडे खाली येतो अधिकाराकडे थेट चालू हे चालू करतो महाराजा. जसं आता माझ्या गावाचा रक्षण केलं माझा भक्तदा तुझी मंडळी एकतरी जाते जसं रक्षण केलं तसा त्यांचं रक्षण करून आनंद करणे महाराज. आता जाऊ. बेटे बेटे लावा का नाही बेटे लाव
मित्रांनो, ह्या आपल्या समोर दिसतात रामेश्वर मंदिर हा, आणि रामेश्वर मंदिर मधलोच सप्तो हा, पण इकडे महिलांका प्रवेश नाही, त्यासाठी इकडे सुरुवात करतात आणि तिटाई मंदिरात जाऊन मग तो उत्सव साजरा करतात. सप्त्याचा जो हरिनाम सप्ताचा जो उत्सव हा तो तिटाई मंदिरात जाऊन साजरा करतात. तर आता सप्त्याक सुरुवात झाली आहे इकडनं. आता तोच सप्तो घेऊन ते वरती तिटाई मंदिरात जातले आणि 7 दिवस तिकडे सप्तो असतो. तर आपण यांच्याबरोबरच वरती जाऊया आणि वरचं पण बघूया पुढे काय करतात ते. लाव लाव रामेश्वर मंदिरात सुरुवात केली या सप्त्याक आणि वरती आता तिठाई मंदिराकडे परत दिले आहेत आणि आपला तिठाई मंदिर आहे. तर इकडे येऊन आता ते परत उभं करतले आहेत, म्हणजे सगळेजण तिकडे पेटी वगैरे लावून सप्त्याक सुरुवात करतले आहेत आणि 7 दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह तो चालू होतो. तर हे बघा इकडे आपण बघू शकताच ते खालून वर येतात घाटी चढत पूर्ण.
आपलं चुनावऱ्यातलो युट्यूबर आहे इट्स आयुष याचं चॅनलचं नाव आहे. तर त्याच्या चॅनलला पण आपल्या चॅनलवरचे जे सबस्क्रायबर आहेत त्यांनी त्याच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तुमका चुनावऱ्यातले चांगले चांगले व्हिडिओ बघूक मिळतील. मित्रांनो, जो हरिनाम सप्ताह चालू झालेलो आहे आणि आता 7 दिवस सप्ताह चालू होतो. म्हणजे आजूबाजूच्या मंदिरांमध्ये पण आज उद्या डांगमोड्याचं सप्ताह चालू, आज चुनावऱ्याचो आणि डांगमोड्याचं सप्ताह एकाच दिवशी चालू होतात. आणि उद्या गुळवंचं सप्ताह आणि परवा सोमवारी पावनई आणि नारायण दोन्ही देवळातलं सप्ताह चालू होतो. तर तुमका जर वेळ मिळाला तर नक्की या देवळांका भेट द्या. 7-7 दिवसाचे सप्ते असतात सगळे. व्हिडिओ तुमका कसं वाटलो कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचा बटन दाबा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ सोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.